या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत। आता पाहूयात संध्याकाळच्या टॉप न्यूज। आपण पापडी पुलाखाली टाकाऊ कचऱ्यामुळे घाणीचं साम्राज्य पाहायला मिळतंय। संबंधित स्थानिक प्रशासन मात्र याकडे गांभीर्याने न पाहता डोळे झाकपणा करत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येतोय। म्हापण कचरा रोडला असलेल्या पापडी पुलाच्या खालील रहिवासी नजीक असलेल्या म्हापण बाजारपेठेतील काही व्यावसायिकांकडून मोठ्या प्रमाणात कचरा इथं टाकला जातोय। हा कचरा भटक्या कुत्र्यांमुळे इतरत्र पसरला जातोय। बाजारपेठेत ये जा करणाऱ्या नागरिकांना आणि प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर दुर्गंधीचा सामना करावा लागतोय। यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता व्यक्त होतीये। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आता गरोदर स्त्रियांची प्रसूती विषयाशी आवश्यक चाचण्यांकरिता गरोदर महिलांना सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि रिपोर्ट सेवा मोफत मिळणार आहे, अशी माहिती उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक यांनी रवी जाधव यांना दिली। पहिल्या टप्प्यात ही अत्यावश्यक सेवा सुरू करण्यात आलेली आहे। याचा फायदा सर्वसामान्य रुग्णांना होणार असल्याचं ते म्हणाले। ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी भाजपावर मोठा आरोप केलाय। राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला जाईल अशी भीती संजय राऊतांनी व्यक्त केली आहे। संजय राऊत यांनी यावेळेला केंद्रीय तपास यंत्रणांच्या दबाव तंत्रांचा वापर करून हे कारस्थान केलं जाईल अशी शंका उपस्थित केली आहे। गेल्या काही दिवसांपासून अजित पवार अस्वस्थ असल्याच्या चर्चा सुरू असताना अजित पवार काही आमदारांना घेऊन भाजपसोबत जाणार अशा चर्चा सुरू असताना संजय राऊत यांनी हा मोठा दावा केला। यातच अमित शहा देखील मुंबई दौऱ्यावर येत असल्यानं यावरून संजय राऊत यांनी खोचक टीका केली आहे। जुन्या पुणे मुंबई महामार्गावरील बोरघाट इथे खासगी बस दरीत कोसळून अपघात झाल्याची घटना घडली आहे। या अपघाताची दखल सरकारने घेतली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अपघात स्थळाची पाहणी केली। दरम्यान या घटनेची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील दखल घेतली आहे। भविष्यात अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत यासाठी प्रतिबंधक उपाय कसे करता येईल त्यासाठी नॅशनल हायवे जिल्हाधिकारी MSRDCना सूचना केल्यात। अनेक अपघात प्रामुख्याने पहाटेच्या सुमारास झाले। ज्या ठिकाणी ब्लॅक स्पॉट आहेत ते आयडेंटिफाय करण्याची सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी केली आहे। कर्नाटक विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने 43 उमेदवारांची तिसरी यादी जाहीर केली आहे। अथणी मतदारसंघातून माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी यांना तिकीट देण्यात आलंय। कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना कोलार येथून तिकीट दिलेलं नाहीये। त्यांच्याऐवजी काँग्रेसने कोथुरजी मंजुनाथ यांना उमेदवारी दिली आहे। सिद्धरामय्या यांनी वरुणासोबतच कोलार येथून तिकीट देण्याची विनंती केली आहे, पण काँग्रेसने त्यांची विनंती मान्य केलेली नाहीये। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।